आयोगाच्या विशेष सभेतून कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय सोमवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला असून मंगळवारी लाल फित बांधून कामकाज करणार असून बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं जाणार आहे. राहुरी येथे 25 जानेवारी 2024 रोजी वकील दाम्पत्यांची निघृण हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले असून सोलापूर वकील संघाने देखील याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन सोमवारी 11 वाजता तातडीने विशेष सभेचं आयोजन बार असोसिएशन सोलापूरचे अध्यक्ष ऍडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली केलं होतं. या सभेमध्ये वेगवेगळे ठराव देखील संमत करण्यात आले. या विशेष सभेत 12 ज्येष्ठ वकिलांनी आपली मतं व्यक्त केली. यामध्ये प्रामुख्यानं बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे सदस्य मिलिंद थोबडे, ज्येष्ठ वकील महेश अग्रवाल, ऍडव्होकेट व्ही एस आळंगे, ऍडव्होकेट मंगला जोशी, ऍडव्होकेट शिवशंकर घोडके, ऍडव्होकेट अशोक जालादी, ऍडव्होकेट प्रसिद्ध देशमुख, ऍडव्होकेट रविराज सर्वदे, ऍडव्होकेट खतीब वकील, ऍडव्होकेट निलेश ठोकडे, ऍडव्होकेट लक्ष्मण पाटील, ऍडव्होकेट शरद पाटील यांनी विषयाच्या अनुषंगानं प्रभावी भूमिका मांडली. मिलिंद थोबडे यांनी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा ही संघटना वकिलाच्या समर्थनार्थ काम करत असलेल्या आणि आजवर घेतलेल्या भूमिकेचं स्पष्टीकरण केलं. त्यानंतर बारचे अध्यक्ष ऍडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी राहुरी येथील ऍडव्होकेट आढाव दाम्पत्याच्या हत्येच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून त्यांना आदरांजली वाहिली. सोलापूर बार असोसिएशन सोलापूर यांनी आज सोमवारी तातडीने विशेष सभेचं आयोजन केलं होतं. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी या गावामध्ये राजाराम आढाव व मनीषा आढाव ह्या वकील दाम्पत्याची 25 जानेवारी रोजी अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर वकिलांच्या भावना अत्यंत तीव्र झाल्या असून त्यासाठी संपूर्ण राज्यभर त्याचे पडसाद उमटले गेले. त्याचाच भाग म्हणून सोलापूर विधिज्ञ संघाने देखील सोमवारी विशेष सभेचं आयोजन केलं होतं. यामध्ये काही महत्वाचे ठराव देखील त्या अनुषंगानं पारित झाले. सर्वप्रथम आम्ही सगळ्या वकिलांनी मिळून आढाव दाम्पत्याला श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर त्या अनुषंगानं उपस्थित झालेल्या प्रश्नावरती साधक बाधक चर्चा केली आणि वकिलांच्या संरक्षणाविषयी आता निश्चितपणानं काही ठोस भूमिका, त्याविषयी आनुषंगिक असणारे कायदे पारित झाले पाहिजे याविषयी देखील अनेक वकिलांनी मतं मांडली. आज झालेल्या विशेष सभेत जवळजवळ 12 वकिलांनी आपल्या भावना प्रकट केल्या. त्यामध्ये शासनानं आजपर्यंत वकिलांच्या विषयी घेतलेली भूमिका, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी केलेली वकिलांच्या समर्थनाविषयीची कामगिरी याच्यावर देखील आढावा घेण्यात आला. आणि आता खऱ्या अर्थानं वकिलांच्या समर्थनार्थ काहीतरी ठोस करण्याची भूमिका घेतली गेली पाहिजे असाही सूर ह्या सभेमध्ये उमटला गेला. वकील हा समाजातील अत्यंत महत्वाचा घटक आहे. वकील समाजामध्ये दिशादर्शक म्हणून समजला जातो. या वकिलांच्या संरक्षणाचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. त्यामुळे शासनानं आता या संरक्षणाविषयी वकिलांच्या अत्यंत गांभीर्याने पाहिलं जावं, त्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं जावं यासाठी आता वकील मैदानात उतरतो आहे. आम्ही या घटनेचा निषेध तर व्यक्त करतच आहोत. उद्या मंगळवारी आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील वकील लाल फित लावून या घटनेच्या निषेधार्थ कोर्ट कामकाजात सहयोग देणार आहोत. त्याचबरोबर बुधवारी माननीय जिल्हाधिकारी यांना सायंकाळी 4 वाजता लेखी निवेदन देखील वकिलाच्या संरक्षणार्थ कायदा व्हावा किंवा तातडीनं शासनानं याविषयी अध्यादेश जारी करावा या आशयाची भूमिका मांडणारी मागणी करणारा एक निवेदन आम्ही
जिल्हाधिकारी यांना देणार आहोत। खरोखर वकिलावर होणारे वारंवार हल्ले, वकिलांना समाज इतर लोकांकडून किंवा प्रशासनाकडून मिळत असलेली वागणूक अतिशय चिंताजनक आहे। याविषयी वकिलामध्ये तीव्र संताप देखील आहे। या सगळ्या भूमिकेवरती वकील आता मैदानात उतरतो आहे, म्हणूनच सोलापूर वकील संघाने देखील या विषयी तातडीने भूमिका बजावत अशा प्रकारचे ठराव पारित केलेले आहेत। आगामी काळामध्ये या विषयाकडे जर शासनाने गांभीर्याने नाही पाहिलं तर वकील जनआंदोलनाच्या भूमिकेत उतरेल अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि याविषयी आमच्या भावना तीव्र आहेत अशी भूमिका या निमित्ताने मांडली। वकील संघाची या घटनेच्या अनुषंगाने असलेली भूमिका देखील मांडली। या घटनेचा निषेध व्यक्त करणारा ठराव वकिलाच्या संरक्षणाकरिता स्वतंत्र कायदा पारित करावा, या समर्थनार्थ तातडीने अध्यादेश जारी करण्यात यावा। या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी एक दिवस संपूर्ण जिल्ह्यातील वकिलांनी न्यायालयाच्या कामकाजापासून अलिप्त राहावं असा ठराव मांडला। सर्व सदस्यांनी हात उंचावून समर्थन दिलं। याशिवाय मंगळवारी सर्व सदस्यांनी लाल फित कापून कामकाज करावं, बुधवारी सायंकाळी 4 वाजता जिल्हाधिकारी यांना वकिलाविषयी संरक्षण कायदा करावा या मागणीसाठी निवेदन देण्याचं ठरलं। वकिलांवर होणारे हल्ले वारंवार चिंताजनक आहेत। वकील हा समाजातील महत्वाचा दिशादर्शक घटक आहे, त्यांचं हितसंवर्धन झालं पाहिजे, वकिलांना पुरेसा संरक्षण आणि हक्क मिळाले पाहिजेत अशी भूमिका घेत वकिलांनी नैतिक मूल्ये जपून काळजीपूर्वक वर्तन ठेवलं पाहिजे असाही सूर या सभेद्वारे व्यक्त करण्यात आला। या सभेचं आयोजन उपाध्यक्ष असीम बांगी, सचिव करण भोसले, खजिनदार अविनाश काळे यांनी केलं होतं। या सभेला सिनियर ज्युनियर वकिलांनी मोठी गर्दी केलेली होती। पक्षकाराचंही वकिलांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलं होतं। कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी वकील संघाचे पदाधिकारी यांनी चोखपणे घेतली होती।